लव जिहादच्या जे काही केसेस होतं, आपण महाराष्ट्र सरकार म्हणून आपण धर्मांतर विरोधी कायदा आपण आणलेला आहे. त्या कायद्याचा अभ्यास करा. 7 वर्षाची नॉन बेलेबल शिक्षा आहे, 7 वर्षाची. कोणी इथे हिरवा साप बडबड करत असेल, माझ्या हिंदू बहिणीकडे कोणी वाकड्या नजरेने बघत असेल ना, 7 वर्ष शुक्रवारी सिलेंडर उभं करू शकणार नाही. एवढी ताकद आहे त्या कायद्यामध्ये, एवढी ताकद आहे कायद्यात. अभ्यास करा आणि वापरायला शिका. तुमच्या आमच्या हिंदू बहिणींसाठी तो कायदा आणलेला आहे. फार विचारपूर्वक आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सरकार म्हणून तो कायदा तयार करून आणलेला आहे. म्हणून कोणी इथे हिंमत करू नये. लव जिहादच्या नावाने अगर आमच्या कुठल्याही हिंदू बहिणींकडे कोणी वाकड्या नजरेने बघितलं ना, तर फक्त आम्हा लोकांकडे फक्त ती माहिती द्या. आणि कुठलाही अगर कोणी अधिकारी आमच्या या महाराष्ट्राच्या हिंदुत्वादी सरकारमध्ये असताना कुठलाही अधिकारी अगर त्या जिहाद्यांना मदत करायची हिंमत करेल ना, तर मग मंत्रालयावरून फोन वाजणारच एक लक्षात घ्या. आणि तो फोन फार भारीवाला असेल, अवघड जाईल फोन. आणि म्हणून इकडे कुठलाही माझ्या हिंदू समाजाच्या माता भगिनी फिरत असताना कुठलाही अगर जिहादी, कुठलाही अगर हिरवा साप, कोणी अगर वळवळ करण्याची प्रयत्न कोण करेल, तर गाठ आमच्याशी एक लक्षात ठेवा. आणि ही धमकी देऊन इथून जातोय हे पण लक्षात ठेवा. धमकी देऊन जा, कारण आम्ही लाड सहन करणार नाही.